नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. भारतीय जनता पक्ष रैत मोर्चा उत्तर कन्नड जिल्हा वतीन जिल्हाधिकारीक मनवी. कारवार. कर्नाटक राज्य सरकाराल्या वतीन रचना जाल्ल्या रैत उत्पादक संस्थेचे बाकी आशिल्ली आर्थिक निधी मंजूर करच्या उद्देशान उत्तर कन्नड रैत मोर्चा वतीन कारवारच्या मान्य जिल्हाधिकारीक विनंती अर्ज दिला. या वेळार जिल्हा रैत मोर्चाचे अध्यक्ष रमेश एम नाईक, जिल्हा प्रधान कार्यदर्शी प्रशांत नाईक, जिल्हा उपाध्यक्ष अशोक मडिवाळ, बसण्णा कुसबगट्टी, शिवलिंगप्पा एस, विष्णुमूर्ती हेगडे, कारवार नगर आणि ग्रामीण अध्यक्ष नागेश कुर्डेकर, सुभाष गुंगी, गजेंद्र नाईक, देवीदास तळेकर आणि रैत मोर्चाचे इतर पदाधिकारी आणि प्रमुख तसेच कार्यकर्ते हजर आशिले. ಚಟುವಟಿಕೆಗಳನ್ನು ಒಟ್ಟಾಗಿ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಲು ರೈತ ಉತ್ಪಾದಕರು ರೈತರನ್ನು ಮಧ್ಯವರ್ತಿ ಅವಧಿಗಳಿಗೆ ತಪ್ಪಿಸಿ ಅವರ ಆದಾಯವನ್ನು ದ್ವಿಗುಣಗೊಳಿಸಬಹುದಾದ ಉತ್ತಮ ಸಾಂಸ್ಥಿಕ ಮಾದರಿಗಳಾಗಿವೆ. ಸಾಂಸ್ಥಿಕ ಮಾಹಿತಿ ಮತ್ತು ತಾಂತ್ರಿಕತೆಗಳನ್ನು ಅಳವಡಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಮಾರ್ಗದರ್ಶನ, ಅವಶ್ಯವಿರುವ ಪರಿಕರಗಳನ್ನು ಸರಿಯಾದ ವೇಳೆಗೆ ಸ್ಪರ್ಧಾತ್ಮಕ ಬೆಲೆಯಲ್ಲಿ ಸರಬರಾಜು ಮಾಡಲು, ಉತ್ಪನ್ನಗಳನ್ನು ಕ್ರೋಢೀಕರಿಸಿ ಮೌಲ್ಯವರ್ಧನೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯವರ್ತಿಗಳನ್ನು ತಪ್ಪಿಸಿ ಲಾಭದಾಯಕ ಬೆಳೆಗೆ ನೇರ ಮಾರಾಟ ಕಂಪನಿಗಳಿಗೆ ವ್ಯವಹರಿಸಿದ ಮೊತ್ತಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ವಾರ್ಷಿಕ ಸಭೆಯಲ್ಲಿ ತೀರ್ಮಾನಿಸಿದಂತೆ ಷೇರುದಾರರಿಗೆ कारवार जिल्ह्यात कुमटा सकाळपराच्यान मोठ्या गडगड्यान पावस. या पावसान अनेक जाग्यार नुकसान. कुमटा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात आज सकाळपराच्यान गडगड्यान पावस जातेर आशिल्लो अशी बातमी मेळ्ळा. या पयलेच्या पावसान बऱ्याच जाग्यार नुकसान जाला. कुमटा शहराच्या देवर हक्कलात एक घराचेर व्हड रूख पण घरात आशिल्ले सुदैवान सुखरूप आसात. गेल्ल्या 2 दिवसांच्यान रात्रीन पावस पडत असून देवर हक्कल वयच्या रस्त्यावेलो एक रूख ललिता नायक हेमगेल्या घरार पण तेजो परिणाम घराचो पुढो भाग कोसळ्ळ पण मुखार आशिल्ली एक्टिवा दुचाकीची हानी जाली. या घटनेत सगळी मेळ लाखांची रुपयाची हानी जाला अशें प्रसार माध्यमांक कळयलां. कारवार अरबी समुद्रात 2 कार्मिक प्रवाशाक बुडता बुडता जीवरक्षकान वाचयले. कारवार. कारवारच्या समुद्रात रवींद्रनाथ टागोर बीचार 2 कार्मिक प्रवासी समुद्रात उतरिल तेन्ना पाळाच्या झटक्यात अगड समुद्रात पावले. तेमकां जीवरक्षकान वाचयिल्ली घटना सोमाराक घडली. मध्य पिल्ल्या नशेत समुद्रात पोवचे प्रयत्न करतना उत्तर प्रदेश निवासी सुधीर कुमार आणि सिकंदर हे व्यक्ती बुडता बुडता प्रसंगावधान राखून जीवरक्षकांक वाचयले आणि तेमकां पोलिसांच्या ताब्यात दिले अशें कळ्ळां. बंगाल कोळीत वादळी वाऱ्याच्या तडाख्यान अरबी समुद्र खवळची शक्यता असून प्रशासनान मच्छीमारांक आणि इतर लोकांक समुद्रात उतरची बंदी घालून सावधानतेचो आदेश दिला. तरी या आदेशाची अंमलबजावणी न करता हे प्रवासी असे नियम मोड समुद्रात उतरन अपायाक आव्हान दितात असो आरोप करून या बुडच्या दोघी प्रवाशाक जीवरक्षकान पोलिसांच्या ताब्यात दिले. दोघांची स्थिती गंभीर जाल्ली असून त्या दोघांक उपचारासाठी कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत दाखल केला. तेमगेल प्रकृती सुधारतेर आसा अशी खबर कळ्ळा. कितले तरी समुद्रात उतरचे बंदीचे फलक किंवा जीवरक्षकांक सूचना दिले तरी निर्लक्ष या असले प्रवाशाक पोलीस यंत्रणेन दंड घालची प्रक्रिया केला अशा प्रकाराचेर आळबंद हाडूंक शक्य आसा अशें सार्वजनिकाले मत आसा. पळया प्रशासन आणि पोलीस खाते हेचे फुडें किती उपाययोजना करता तेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा. कारवारच्या अस्नोटी अंबीवाडा हिंगा संपन्न जालो वार्षिक श्री विठोबा रखुमाई देवालो सप्त उत्सव. कारवार. कारवारच्या अस्नोटीच्या अंबीवाडा हिंगा प्रति वर्षाप्रमाणे श्री विठोबा रखुमाई देवाचो वार्षिक सप्ताह उत्सवाची महापूजा आयतवार 19 मे दिसा जाली आणि सोमाराक 20 मेक सकाळी या सप्ताहाची काळी न्हंयत विसर्जन मिरवणूक मोठ्या उमेदीन जाली. परंपरागत चलत येयिल्ल्या उत्सवाची परंपरा आजपर्यंत या नवीन पिढीन सांबाळून दवरला. 7 दिवस या सप्ताहाचे उत्सवा निमित्यान
जर दिसाक सांजेचे श्री विठोबा रुक्माईची रथ अंबीवाड्यार घरान घरा दर्शन दिवन एक घराक एक आरती स्वीकारण नंतर पूजा प्रसाद जाता। या रथ मिरवणुकीक बाल गोपाळ भजन करतेत मोठ्या भक्तिभावान भाग घेतात हे विशेष। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।